नमस्कार. तर कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला काळ्या मुंगांची मस्त अशी भाजी बनवून दाखवणार आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर बघा, इथे मी एक दिवस मूग भिजवून घेतलेले आहेत आणि मस्त मुंगांना मोड आलेले आहेत. हे बघा, तर मी हे मूग मस्त असे धुवून साफ करून घेतलेले आहेत. आता आपण इथे कांदा कापून घेऊया. कांदा छोटाच कापून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि इथे बघा, मी एक खलबत्ता घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून 1 किंवा 2 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि कुटून घ्यायच्या आहेत, बारीक करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता मी इथे 3 टमाटर घेतलेले आहेत आणि आपण आता हे टमाटर उभे कापून घ्यायचे आहेत. असे पातळ आणि उभे कापून घ्यायचे आहेत टमाटर. तर बघा, मी सगळे टमाटर कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे कापून घ्यायचे. आता गॅसवरती मी एक तवा ठेवून घेतलेला आहे. आपला तवा आता गरम झालेला आहे. मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये हा कापलेला एक कांदा घालून घेऊया. आणि चांगला परतवून 2-3 मिनिटं भाजून घेऊया, लालसर होईपर्यंत. तर बघा, आता आपला कांदा लालसर झालेला आहे. आता आपण या कांद्यामध्ये ही मिरची आणि लसणाची चटणी घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि परत 1 मिनिट हा कांदा आपण असाच भाजून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडासा काश्मीरी लाल मसाला घालून घेऊया आणि गॅस कमी ठेवूया, नाहीतर हा मसाला पेटू शकतो. आणि सगळा मसाला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण या मसाल्यामध्ये हे काळे मूग घालून घेऊया. आणि सगळे मूग मस्त नशे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण या मुंगाच्या भाजीवरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. तर इथे बघा, 2 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते आणि परत एकदा चमच्याने ही सगळी भाजी मिक्स करून घेणार आहे. आता आपण भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. थोडीशी हळदी पावडर घालून घेऊया. लाल तिखट मसाला, आपल्याला जेवढी भाजी तिखट हवे तेवढा आपण मसाला घालून घ्यायचा आहे. थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि थोडासा लाल काश्मीरी मसाला घालून घ्यायचा आहे. आणि सगळी भाजी मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण या भाजीमध्ये हे कापलेले टमाटर घालून घेऊया आणि सगळी भाजी परत एकदा मस्त अशी मिक्स करून घेऊया चमच्याने.
आता 2 मिनिटासाठी आपण या भाजीवरती झाकण ठेवून घेऊया। तर बघा आता भाजीला 2 मिनिटं झालेले आहेत। आता मी भाजीवरचं झाकण काढून घेते आणि चमच्याने परत एकदा ही भाजी चांगली अशी मिक्स करून घेणार आहे। आता या भाजीमध्ये मी 1 ग्लास पाणी ओतून घेते मूग शिजण्यासाठी आणि सगळं परत एकदा मिक्स करून घेणार आहे। तर बघा आपल्या भाजीला आता उकळ आलेला आहे आणि भाजी पण दिसायला किती भारी दिसते। आता मी भाजीवरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेत आहे। आता आपल्या भाजीला 5 मिनिटं झालेले आहेत। मी भाजीवरचं झाकण काढून घेते। तर बघा आपली भाजी किती भारी दिसत आहे आणि पाणीही सुकलेलं आहे। अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते। एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि लगेच ही होते आणि खायला पण खूपच भारी लागते। तर बघा आपली काळ्या मुंगाची भाजी तयार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने। आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून कळवा। जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा की जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील।